स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, आणि या सगळ्याचं समीकरण म्हणजे डॉक्टर मंजिरी देव। देशातील असंख्य महिलांनी आपल्या कर्तृत्वाने आणि बुद्धीच्या जोरावर अनेक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे। प्रत्येक क्षेत्रात महिला आज आघाडीवर आहेत आणि कला क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवणारी अशीच एक महिला म्हणजे प्रसिद्ध कथक नृत्यांगना डॉक्टर मंजिरी देव। ठाण्यातील रहिवासी असलेल्या डॉक्टर मंजिरी देव आणि त्यांच्या शिष्या कथक नृत्य फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात पुढे नेत आहेत। महिला दिनानिमित्ताने मंजिरी देव यांनी त्यांचा आत्तापर्यंतचा नृत्यमय प्रवास लोकन्यूशी संवाद साधताना उलगडला। गंगंगणपती गजमुख मंगल गिटगिड गिटगिड थुन थुन तत्तत्तय जय जगवंदन वक्र तुंड दानी दाता विघ्न हरण सुख कर्ण धागे न धागे धिमे किट थोडंग थोडंग दधि गिन थै थोडंग थोडंग दधि गन थै थोडंग थोडंग दधि गन थै। माझं माहेर कोल्हापूरला आहे, तर साधारणपणे माझ्या वयाच्या 9व्या वर्षी मी कोल्हापूरला गुरु बद्रीनाथ कुलकर्णी यांच्याकडे माझं नृत्य शिकायला सुरुवात केली। बद्रीनाथ कुलकर्णी सर कथ्थकही उत्तम शिकवायचे आणि भरतनाट्यमही उत्तम शिकवायचे। मी त्यांच्याकडे कथ्थक आणि भरतनाट्यम दोन्ही शैलींचा अभ्यास केला आहे, धडे घेतले। मला नृत्यांगना व्हायचं हे माझं स्वप्न होतं, म्हणजे मी त्या काळात बारीक सारीक चित्रपटात पण रोल केले। सुंदरा म्हणत्यात मला जयश्री गडकर हिरोईन होत्या आणि मी त्यात अगदी छोटंसं काहीतरी करत होते। तर हरमन बेंजामिन म्हणून आहेत, म्हणजे होते त्या काळात तिसरी मंजिल हिंदी पिक्चरचे डायरेक्टर, त्यावेळेला माझा नाच बघून ते मला म्हणाले होते की तुला चित्रपट स्टार व्हायचं आहे का? तर मी म्हटलं नाही, मला नाही व्हायचं, मला नृत्यांगना व्हायचं आहे। म्हणजे तेव्हापासून माझं स्वप्न नृत्यांगना व्हावं हेच होतं, शास्त्रीय नृत्यांगना। फक्त त्यावेळेला माझ्या मनात असं काही ठरलेलं नव्हतं की आपण भरतनाट्यममध्ये करिअर करायचं का कथ्थकमध्ये। पण जसं जसं पुढे आवड अधिकाधिक माझी कथ्थककडे ओढ घेऊ लागली आणि मग मी कथ्थक नृत्यामध्येच करिअर करायचं ठरवलं। आणि माझं अगदी लवकर म्हणजे 18व्या वर्षी लग्न झालं आणि मी ठाण्यात आले। ठाण्यात आल्यानंतर मग मी माझ्या बद्रीनाथ कुलकर्णी सरांच्या परवानगीने मुंबईत नृत्य शिकायला सुरुवात केली आणि आशा जोगळेकर यांच्याकडे अंधेरीला मी सुरुवात, म्हणजे माझ्या लग्नानंतर 8 वर्षाच्या गॅपनंतर। हां, आणि मला सासरी पण कोणी विरोध केला नाही, म्हणजे हे खरोखरीच परमेश्वराचा आशीर्वाद आहे की माझं नृत्य, म्हणजे कुणालाच त्याच्यावरती काही बंधन घालावं किंवा मी नाच करू नये असं मला कुणीच, माझ्या सासू सासऱ्यांनी म्हटलं नाही आणि माझ्या मिस्टरांनी पण म्हटलं नाही। त्यामुळे मी लग्नाच्या नंतर 8 वर्षामध्ये मला 2 मुलगे झाले आणि त्याच्यानंतर मग मी आशा जोगळेकर गुरूंकडे, आशाताई जोगळेकरांकडे नृत्य शिकायला सुरुवात केली। मनामध्ये खरं सांगायचं तर नृत्याशिवाय तळमळ लागलेलीच होती, जरी मी नृत्य करत नव्हते। आणि मग कुठेतरी कधीतरी मंगळागौरीला नाच केला किंवा काही एखाद्या उपक्रमामध्ये छोटंसं काहीतरी केलं असं मी काहीतरी करायची। पण माझा असा एक योग आला की माझी पुतणी, तर त्या पुतणीच्या ओळखीचे कुमार सोहनी दिग्दर्शक आहेत चांगले प्रसिद्ध, त्यांच्या एका छोट्या नृत्य नाटिकेसाठी त्यांना डान्स शिकवणारं कोणीतरी हवं होतं आणि त्यांची बहीण आणि नंतर त्यांची म्हणजे पत्नी झाली, पण आधी त्यावेळेला बहिणीची मैत्रीण, त्या दोघी त्या नाटिकेमध्ये नाच करायच्या। तर माझ्या पुतणींनी सांगितलं की माझे काकू डान्सर आहे, तर ती दाखवेल। आणि माझा नाच, म्हणजे मी त्यांना नृत्य दिग्दर्शन करायला लागले योगायोगाने, तर मग त्यांना खूपच आवडला आणि त्यांनीच माझ्या मागे लकडा लावला की तुम्ही नृत्याचा क्लास चालू करा। तर मी पहिल्यांदा तयार नव्हते, पण माझे पती म्हणाले की, म्हणजे मिस्टर श्रीरामदेव म्हणाले की चालू करायला काही हरकत नाही। आणि मग मी हट्ट धरला की 5 तरी मुली पाहिजेत। आणि मग कुमार सोनी आणि त्यांच्या बहिणीने आणखीन त्यांच्या मैत्रिणीने त्यांनी आजूबाजूच्या 5 मुली गोळा करून नृत्य क्लास सुरू करायला घेऊन आले। आणि मग मी माझ्या आमच्या कडे खाली रूम होती, त्या रूममध्ये मी क्लास सुरू केला आणि परमेश्वर कृपेने मी माझाही नृत्य प्रवास सुरू, म्हणजे माझंही शिक्षण चालू ठेवलं आणि माझा क्लासही चालू ठेवला। आणि
अशा जोगळेकरांसारखी गुरु मिळाल्यावर तर मी मागे वळून बघितलंच नाही, कारण माझ्या 5-10 झाल्या, 10-15 झाल्या, 15-25 झाल्या, असं करत करत माझ्या आयुष्यात मी 10,000 तरी मुलींना नृत्य शिकवलं असेल, कारण मी गेली 45 वर्ष नृत्य शिकवते. आणि पुढे जाऊन असं झालं की आशाताईंकडे आशा जोगळेकर पण गोपीकृष्णांची शिष्या, पद्मश्री नटराज गोपीकृष्ण, आणि माझा मुलगा म्हणजे मुकुंद राजदेव प्रसिद्ध तबलावादक आहे, तो गोपीजींच्या भावाकडे तबला शिकायचा, पंडित ब्रिजराज मिश्रा म्हणून त्यांच्याकडे तो तबला शिकायचा. त्याला तबला शिकवण्यासाठी मी गोपीजींच्या घरी त्याला घेऊन जायची, आणि मग तिथे कधीतरी कधीतरी गोपीजी नाचत असायचे, मला म्हणायचे चल तू बी नाचते है ना, आ जा. पण मला असं वाटायचं की ह्यांची किती फी आहे, काय कुणाश ठाऊक, म्हणून मी साईडला बसलेली असायची. पण एकदा असा योग आला की आशाताईंना कळलं की गोपीजी मला म्हणतात की तू शिक नाच म्हणून, आणि त्या म्हणाल्या तुला गोपीजी म्हणतात नाच म्हणजे कर म्हणून. तर मी म्हटलं हां मला खूप वर्ष सांगतात ते. तर म्हणे काय वेडी आहेस की काय, गोपीकृष्णांसारखा माणूस तुला शिकवतो म्हणतो आहे. म्हणे आता मंजिरी तू पायात घुंगरू घालून आधी गोपीजींच्या समोर उभं राहायचं, मगच माझ्या पुढे यायचं. आणि अशा रीतीने माझ्या आयुष्यातला सुवर्ण क्षण आला की मी गोपीजींकडे नाच शिकायला लागले, आणि मग मी पुढचा म्हणजे प्रवास नृत्याचा गोपीकृष्णन शैली गोपीजींकडे शिकले, घराणेदार नृत्य शैली कथ्थक बनारस घराणा. नृत्याची वाटचाल चालली होती तशी मी लग्नानंतर म्हणजे माझं बी ए केलं मराठी विषयामध्ये, एंटायर मराठी घेऊन मी एम ए केलं, म्हणजे ही शिक्षणाची वाटचाल चालू होती. आणि असा एक प्रसंग आला की 1994 साली गोपीजी गेले, म्हणजे त्यांचं निधन झालं, आणि माझ्या आयुष्यामध्ये इतकी प्रचंड मोठी पोकळी निर्माण झाली. आणि माझ्या ह्या नृत्याच्या परीक्षा आणि अभ्यास चालू असताना माझ्या वाचनात पुस्तक आली होती, कथ्थक नृत्य शिक्षा भाग 1 आणि भाग 2, आणि त्याचे लेखक डॉक्टर पुरू दधीच म्हणून, आत्ता त्यांना पद्मश्री मिळाले. तर ते पुरू दधीचजींची माझी एका संगीत महोत्सवामध्ये ओळख झाली होती. म्हणजे खरं सांगायचं तर मी त्या साऊथ सेंट्रल झोनच्या संगीत महोत्सवाची मी परीक्षक होते, आणखीन पुरू दधीचजींची एक विद्यार्थिनी त्यात नाचायला होती. पण त्यांची पर्सनॅलिटी बघून मी तिथल्या संयोजकांना विचारलं की हे गृहस्थ कोण आहेत, तर ते म्हणाले हे डॉक्टर पुरू दधीच आहेत. आणि मी जाऊन त्यांना पटकन नमस्कार केला, कारण त्यांची इतकी अप्रतिम पुस्तकं कथ्थकसाठी, तर मी नमस्कार केला त्यांना, आणि अशी माझी थोडीशी त्यांच्यावर ओळख झाली होती. पण नंतर काही कारणांनी मग गोपीजी गेले आणि माझ्या आयुष्यामध्ये पोकळी निर्माण झाली होती, आणि त्यावेळेला योगायोगाने डॉक्टर पुरू दधीचजी आणि त्यांची पुन्हा माझी भेट झाली. आणि मग डॉक्टर पुरू दधीचजींच्या मार्गदर्शनाखाली मी पुढे माझ्या कथ्थकचा प्रवास सुरू केला, आणि त्यांच्या अंडर मी कथ्थक नृत्य में कवित्त छंद या विषयावर PhD लिहून डॉक्टरेट मिळवली. माझे मार्गदर्शक डॉक्टर पुरू दधीच आणि विभा दधीच यांच्याही ज्ञानाचा, कारण ते म्हणजे चालते बोलते ग्रंथ आहेत, ते इतके म्हणजे प्रकांड पंडित आहेत की त्यांच्या शिकवण्याचा, त्यांच्या शास्त्र अभ्यासाचा माझ्यावर प्रचंड प्रभाव पडला. आणि डॉक्टर पुरू दधीच यांच्यामुळे मी माझ्या आयुष्यामध्ये खूप काम केलं आणखीन, का असे माझे गुरुजन. माझा आणि बिरजू महाराजजींचा स्नेह खूप चांगला आहे. म्हणजे मी 1995 साली पहिल्यांदा बिरजू महाराजांचं वर्कशॉप पुण्याला नादरूपमध्ये अटेंड केलं, आणि मग ना माझा आणखीन त्यांचाही असा म्हणजे एक स्नेह जडला की महाराजजी माझ्या गोपीकृष्ण महोत्सवात 2 नाचले, आणि महाराजजींबरोबर मुकुंदनी तबला खूप वाजवला. तर मग माझे आणि महाराजजींचे इतके चांगले ऋणानुबंध माझ्या घराबरोबर, पण नुसतं माझ्याशी नाही, माझ्याशी अगदी म्हणजे मंजिरी म्हणून ते फॉरेनला गेले तर कुठे अमेरिकेत वगैरे गेले तर माझ्या एका विद्यार्थिनीकडे पण त्यांनी वर्कशॉप घेतलं, तर तिथून सुद्धा त्यांनी मला अरे मंजिरी तो हमारी है असं करून फोन केला. आणि महाराजजी आणि मी म्हणजे आणि अनेकदा पहिल्यांदा असं व्हायचं की महाराजजी कुणाला तरी ओळख करून द्यायचे, ये गोपी की शागिर्द है असं. आणि नंतर त्यांच्या माझ्यामध्ये असा एक स्नेह निर्माण झाला की त्यांनी मलाही आपली शिष्या म्हणून स्वीकारलं. मला असं वाटतं आपण जर निस्वार्थीपणाने काम करत असलो तर त्याचं परमेश्वर आपल्याला फळ देतो,
तसं मला अनेक वेळा मिळालेलं आहे. म्हणजे नृत्य सौरभला माझं महाराष्ट्र शासनाकडून त्याला उत्कृष्ट वाङ्मयाचा पुरस्कार मिळाला आहे त्यावेळेला, म्हणजे 95-96 मिळाला आहे वाटतं. आणि त्याच्यानंतर मला ठाणे गौरव पण मिळालेला आहे. म्हणजे ठाण्याने पण माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे. म्हणजे विद्यार्थिनी, पालक, दिघे साहेब, आनंद दिघे साहेबांनी मला अनेक ठिकाणी म्हणजे प्रमुख म्हणजे वक्ता म्हणून झालं तर परीक्षक म्हणून अनेक ठिकाणी मला म्हणजे आपण संधी दिली आहे. आणि असं खरं सांगायचं तर ठाण्याने मला खूप दिलेलं आहे. म्हणजे ठाण्यात मी माझं कार्यक्षेत्रही मी वाढवलेलं आहे आणि ठाण्याने मला खूप प्रेम दिलेलं आहे. तर अशा ह्याच्यामध्ये मला आत्ता भूषण हा पुरस्कार देऊन ठाण्याने आणखीन माझं प्रेम द्विगुणित केलं आहे. आणि मला अनेकांनी सांगितलं की बाई तुम्हाला हे खरं म्हणजे उशिराच मिळालं आहे, पण मला असं वाटत नाही कारण 60 ठाणे भूषण दिला जातो. तर तेवढ्या वयाचं वाटचाल आपल्याला मधूनमधून काहीतरी मिळत असतं आणि त्या प्रोत्साहाने आपण अधिक कार्य करायला अधिक उद्युक्त होतो. त्यामुळे माझी षष्ठब्दी झाली तेव्हा स्वतः एकनाथ शिंदे साहेब, राजन विचारे साहेब ह्या लोकांनी येऊन मला शाल श्रीफळ दिलं. म्हणजे प्रेम सगळ्यांनीच केलं, म्हणजे राजकारणी पण, कलाकार पण, नाट्यक्षेत्रातली लोकं सगळ्यांनी. आता एकापेक्षा एकाबद्दल तू मला विचारलंस तर ना, एकापेक्षा एकचासुद्धा अनुभव इतका सुंदर आहे. म्हणजे की त्यावेळेला ना, म्हणजे सचिन पिळगावकर यांनी तर मला अक्षरशः कायम आईसारखं मान दिला. त्यांनी म्हणजे अनेकदा उल्लेखही केला की मंजिरीताई आई आहेत माझ्या म्हणून. म्हणजे इतका आणि तो म्हणजे मनापासून म्हणजे सन्मान केला. तर मला असं वाटतं की आपल्या आपण प्रेम दिलं तर आपल्यालाही सगळीकडून प्रेम मिळतं आणि तसं ते मलाही मिळालेलं आहे. गंगणपती गजमुख मंगल गिट गिड गिट गिड थुन थुन तत् तत्तय जय जगवंदन वक्र तुंड दानी दाता विघ्न हरण सुख कर्ण धागे न धागे धिमे किट थोडंग थोडंग दधिघिन थै थोडंग थोडंग दधिघन थै थोडंग थोडंग दधिघन थै.